नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी पालकाची पातळ भाजी ही बनवलेली आहे। एकदम फ्रेश असा पालक बाजारातून आणलेला होता, त्याच्यामुळे मोह आवरला नाही, लगेच करून टाकली। एकदम छान अशी होते। पालकाची भाजी बनवण्यासाठी इथे एक गड्डी ही पालक घेतलेली आहे निवडून। आता ही स्वच्छ अशी पाण्यात धुवून घ्यायची आहे। भाजी धुवून चिरून झालेली आहे। आता एका पातेल्यामध्ये थोडीशी डाळ घ्यायची आहे, ती पण धुवून घ्यायची आहे। हरभरा डाळ घेतलेली आहे इथे। थोडेसे कच्चे शेंगदाणे। आता यामध्ये ही पालक टाकून द्यायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे। भाजीसाठी इथे लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, ती ठेचून घ्यायची आहे। या प्रकारे हे ठेचून घ्यायची आहे मिरची। पालक छान अशी आता शिजत आलेली आहे। अधूनमधून हलवायचा आहे। भाजी बनवण्यासाठी इथे 2 चमचे मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे। आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे हे दही घालायचं आहे। थोडं आंबट असलं तरी पण चालेल। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र। त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे। हे सर्व या शिजलेल्या भाजीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि चांगली एकत्र घोटून घ्यायची आहे। चवीनुसार मीठ घालायचे। भाजीला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी इथे 2 पळ्या मी हे तेल घातलेलं आहे। तेल तापलं की मोहरी घालायची आहे, हिंग, जिरे, मिरचीचा ठेचा, थोडीशी हळद। शिजलेली भाजी यामध्ये आता टाकायची आहे। एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे। गॅस आता बंद करायचा आहे। हे पहा, एकदम छान अशी ही पालकाची भाजी तयार झालेली आहे। हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।